Hello student, we are going to start the theorem derivative of composite function. Theorem ची definition if y equal to f of u is differentiable function of u and u equal to g of x is differentiable function of x and y equal to f of g of x is differentiable function of x, then prove that dy by dx equal to dy by du into du by dx. This theorem is called derivative of composite function. Prove. Let delta u, delta x and delta y, delta u, delta x and delta y be the small increment in u, x and y respectively as delta x tends to 0 delta y tends to 0. तर या ठिकाणी डेल्टा यू, डेल्टा एक्स, डेल्टा वाय हे काय स्मॉल इन्क्रीमेंट यू, एक्स अँड वाय. तर यू, एक्स अँड वायचे हे स्मॉल इन्क्रीमेंट आहेत रिस्पेक्टिव्हली ॲज डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय टेन्स टू 0. देअरफॉर लिमिट, आता या ठिकाणी हा फॉर्म्युला तयार करायचा. लिमिट डिनॉमिनेटरला डी एक्स आहे, मीन्स इथं डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स, हे सिम्बॉलला डेल्टा म्हणतो आपण. तर याचं लिमिट काय असतं तर डी वाय बाय डी एक्स. दॅन लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इक्वल टू डी वाय बाय डी एक्स अँड लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू डी यू बाय डी एक्स. आता या ठिकाणी हे फॉर्म्युले आहेत, तर या फॉर्म्युल्याला लिबनिझ नोटेशन असं म्हणतात. लिबनिझ नोटेशन. देन नाउ डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. डेल्टा यूला डेल्टा यू गेट कॅन्सल, मीन्स डी वाय बाय डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स LHS. taking limit on both side as delta x tends to 0. तर दोन्ही बाजूला लिमिट घ्यायचं आणि ते लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 घ्यायचं. लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. आता या ठिकाणी मल्टिप्लिकेशन आहे, तर लिमिटमध्ये मल्टिप्लिकेशन असेल तर सेपरेट लिमिट द्यायचं. लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. आता या ठिकाणी डिनॉमिनेटरला यू डेल्टा यू आहे, मग इथं सुद्धा डेल्टा यूज घ्यायचं, इथं चेंज करायचं. लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू या ठिकाणी डेल्टा एक्स आहे, इथं सुद्धा डेल्टा एक्स आहे. लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स आणि रिझन लिहायचं डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू टेन्स टू 0. आता या ठिकाणी वरती आपण लिबनिझ नोटेशन तयार केलेत, तर ह्याचं लिमिट काय असतं तर डी वाय बाय डी यू आणि ह्याचं लिमिट काय असतं डी यू बाय डी एक्स. तर याचा अर्थ काय RHS एक्झिस्ट, दॅट इज RHS एक्झिस्ट द RHS exist
एक्झिस्ट अँड इज फायनाईट म्हणजे RHS एक्झिस्ट झालं. अँड लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 त्याचं LHS डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू dy/dx याचा सुद्धा आपण फॉर्म्युला तयार केला आहे. याचा अर्थ काय, LHS सुद्धा एक्झिस्ट झाला. देअरफॉर द LHS also exist and is finite that is LHS equal to RHS अशा पद्धतीने LHS आणि RHS दोन्ही सुद्धा सॅटिस्फाय झाले. देअरफॉर dy/dx equal to dy/du into du/dx is called composite function or chain rule. नोट, तर या ठिकाणी चेन रूल म्हणजे आपण कितीही वाढवू शकतो. नाउ dy/dx equal to dy/du du/dv dv/dw dw/dx. तर अशा पद्धतीनं आपण चेन रूल मीन्स कॉम्पोजिट फंक्शन. आता LHSला dy/dx आहे, तिथं आपण काय घेतले dy/du. यूचं फंक्शन व्हीमध्ये, व्हीचं फंक्शन डब्ल्यूमध्ये, डब्ल्यूचं फंक्शन एक्समध्ये. इज कॉल्ड चेन रूल. या ठिकाणी हे कॅन्सल होणार म्हणजे फायनल काय राहिलं dy/dxच. तर इज कॉल्ड चेन रूल ऑल्सो कॉम्पोजिट फंक्शन. नेक्स्ट एक्झाम्पल. द एक्झाम्पल कसे सॉल्व करायचे. एक्झरसाइज 1.1. if y equal to x cube minus 2x minus 1 raised to 5 and dy/dx. तर या ठिकाणी yचं फंक्शन x मध्ये दिले आणि विचारले dy/dx. लेट y equal to x cube minus 2x minus 1 raised to 5. इथं लिहिताना लिहायचं डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर वायचं फंक्शन एक्समध्ये आहे म्हणून डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर या ठिकाणी स्टँडर्ड फॉर्म्युला. तर या ब्रॅकेटला कन्सिडर आपण एक्स करायचं. टोटल ब्रॅकेट हा एक्स आहे असं समजायचं म्हणजे x raised to 5 म्हणजे dy/dx वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स dy/dx इक्वल टू d/dx x cube minus 2x minus 1 raised to 5. आता कन्सिडर करा, ह्याला x समजा म्हणजे x raised to 5. काय फॉर्म्युला असतो या ठिकाणी फॉर्म्युला लिहितो d/dx x raised to n इक्वल टू n इंटू x raised to n minus 1. हा स्टँडर्ड फॉर्म्युला यूज करायचा. आता x म्हणजे हे कन्सिडर करा आणि n मीन्स 5 मीन्स 5 कन्सिडर केलं आहे x cube minus 2x minus 1 raised to n minus 1 मीन्स 5 minus 1 4. आता ह्याला कन्सिडर आपण केलं x म्हणजे याला काय म्हणतात कॉम्पोजिट फंक्शन. याचं परत डेरिव्हेटिव्ह करायचं म्हणून d/dx म्हणजे डेरिव्हेटिव्ह x cube minus 2x minus 1 इक्वल टू हे 5 आहे तसं 5 x cube minus 2x minus 1 raised to 4. आता या ठिकाणी सबट्रॅक्शन आहे. सबट्रॅक्शन असेल तर सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढायचं. एक्स क्यूबचं सेपरेट d/dx एक्स क्यूब मायनस 2 कोइफिशियंट d/dx x आणि मायनस d/dx 1. x cube minus 2x minus 1 raised to 4 into ब्रॅकेट x क्यूबचं डेरिव्हेटिव्ह x raised to n प्रमाणे 3x² मायनस 2 कोइफिशियंट आणि एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1. स्टँडर्ड फॉर्म्युला दिलेत आणि 1 इज अ कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह 0. म्हणजे या ठिकाणी फायनल डेरिव्हेटिव्ह काय आलं dy/dx इक्वल टू 5 इंटू ब्रॅकेट x क्यूब मायनस 2x मायनस 1 raised to 5 इंटू ब्रॅकेट 3x² मायनस 2
तर ते आलं त्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह. ओके.